नमस्कार, मी सुनील चव्हाण, जिल्हाधिकारी जिल्हा दंडाधिकारी औरंगाबाद। मित्रांनो, आज मी कोविशिल्डचा बूस्टर डोस घेतलेला आहे। मला सेकंड डोस घेऊन 39 आठवडे किंवा 9 महिने हे पूर्ण झालेले, त्याच्यामुळे मी आज बूस्टर डोस घेतला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये। नक्कीच आपल्यापैकी जे हेल्थ वर्कर आहेत, फ्रंटलाईन वर्कर आहेत आणि ज्यांनी कोविशिल्ड किंवा कोवॅक्सिन घेतलेला आहे आणि ज्यांचे 39 आठवडे किंवा 9 महिने पूर्ण झालेले असतील, सिस्टीममध्ये निश्चित याची नोंद दिसते आणि जे पात्र माझे सहकारी अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी नक्कीच बूस्टर डोस घेणं आवश्यक आहे। याच्या माध्यमातून आपल्याला काम करताना एक ॲडिशनल प्रोटेक्शन, अतिरिक्त संरक्षण मिळेल। मी तर म्हणेन की करण्यासारखं कोचकुंडलासारखं हे वॅक्सिन आहे। कारण मी जिल्हाधिकारी म्हणून आता जवळजवळ 1.5 वर्षापासून कोविडमध्ये काम करतो, परंतु आपण जेव्हा 16 जानेवारीला वॅक्सिनेशन सुरू झालं आणि मी पहिला डोस घेतला, नंतर दुसराही घेतला, याच्यामुळं सगळ्या कोविड पेशंटला भेटून म्हणजे कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर सगळं पाळतो। मी मास्क वापरतो, सॅनिटायझर वापरतो, सोशल डिस्टन्सिंग ठेवतो। हे सगळं करत मला जे ॲडिशनल प्रोटेक्शन लसीमुळे मिळालेलं आहे त्याच्यामुळे नक्कीच फायदा झालेला आहे आणि मला असं वाटतं की हाच फायदा माझ्या सगळ्या सहकारी नागरिकांना मिळालेला पाहिजे। ज्याच्यामध्ये आता नागरिकांसाठी जे फ्रंटलाईन वर्कर आहेत किंवा हेल्थ वर्कर आहेत किंवा जे 60 वर्षाचे वरचे आहेत आणि जे कोमॉर्बिड आहेत, ज्यांना डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे किंवा अस्थमा आहे, त्यांनी पण याचा डोस घेतला पाहिजे। पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करतो की लस उपलब्ध आहे, लस सुरक्षित आहे। म्हणजे मी स्वतः घेऊन तुम्हाला सांगतोय, आधी केले मग सांगितले, तर आपणही शासनाच्या म्हणजे माननीय प्रधानमंत्र्यांनी जे आपल्याला ॲडिशनल सुविधा उपलब्ध करून दिली की तुम्हाला बूस्टर डोस घ्या किंवा आता पुन्हा 15 ते 18 नवीन लसीकरण सुरू केले, नंतर कोमॉर्बिड लोकांसाठी एक आपण प्रोटेक्टिव्ह डोस सुरू केला आहे, याचा सगळ्यांनी फायदा घ्यावा। जय हिंद।